प्रोव्हिजन हा सीएसआरचेर घेता म्हणून न्हू, आयज प्रोव्हिजन व्हडले कंपनीके तितके पर्सेंटेज आमच्या केंद्रान देशाचे प्रधानमंत्रीन प्रत्येक कंपनीक सांगलेले आसा की दर वर्सा इतले पयशे तुम्ही मोडपाक जाय अंडर सीएसआर अँड ते सीएसआरच्या हातल्यान 108 इज द बेस्ट वे ऑर सम इक्विपमेंट्स इन गोवा मेडिकल कॉलेज. आयज आमकां इक्विपमेंट बी दिवपाक पॉवर ग्रीड कॉर्पोरेशनान जायते कॉर्पोरेशनान दिवपाक फुडें सरल्या. ते डायरेक्ट ते हाडून आमकां दितात. कितें वायट आसा कितली शॉर्टेज आहे 108 सध्या? 108 म्हाका दिसता की अबाउट 25 एम्ब्युलन्सीस इज अ शॉर्टेज. कित्याक वी आर ओनली रिप्लेसिंग ओल्ड एम्ब्युलन्सीस बट वी हॅव गॉट अ क्लिअर कट शॉर्टेज ऑफ 25 एम्ब्युलन्सीस. पण जिथे अँब्युलन्स शॉर्टेज आहे तिथे गव्हर्नमेंट आपल्या खर्चाने घेऊ शकत नाही. घेऊ शकते, प्रपोजल घातले नाही, पण जेव्हा कोण देतात ते दिलं तर काय हरकत नाही घ्यायला. सगळे देशभरात देतात, ते आम्हाला बी देतात. आम्हाला दिलं तर काय हरकत नाही. ओके. ग्रामीण भागात असं चित्र दिसतंय की जिथे अजून अपघात होतो पण तिथे अँब्युलन्स वेळेवरती पोहोचत नॉट पॉसिबल. आणि तिथे त्या ठिकाणी नाही, तुम्हाला जर वाटलं की कोणत्याही बाजूला कोणत्याही क्षेत्रात जर तुम्हाला वाटतं की डिले झाला अँब्युलन्स, तुम्ही डायरेक्ट 108 मध्ये सांगून कंप्लेंट करा. यू शुड ऍक्च्युअली इनिशिएट अ हेल्पलाईन, helpline only for information what information we get about the delay in the ambulances, so those areas. But काय what happens कितें आसता की प्रत्येक गोष्ट आम्ही इतल्या वर्सां 108 चला 108 हांवेंनूच हाडलेली. हांव मंत्री आसतना हांवें हाडलेली 108. ते 108 हाडली आनी तेजे नंतर तुम्ही आयज म्हणटा 108 हांगा पावूंक ना थंय. केन्ना याद केला की 108 येवपाची पयली परिस्थिती लोकांची कितें आसली. लोक मोटरसायकलाचेर वचून आपले गरोदर महिलांक ते हॉस्पिटलांत पावयताले. एमर्जन्सी कोणाचे गाडीन घालून व्हरताले. तेन्ना एमर्जन्सी सर्व्हिस म्हणटा ते नाच आशिल्ली गोंयांत. हे 108 इज माय बेबी अँड आय एम प्राऊड ऑफ दॅट. आम्ही जे बेबी डिलिव्हर केल्या ते बेबीक सांभाळून वयर हाडला. आता बेबी आता 10वी ना काय 11वी ना काय ग्रॅज्युएट जाता ते आमचेर राहता. नाल्यार ते स्टंटेड ग्रोथ जावन 10वीत उरतले. तशें जावन उपयोग ना. हे सिरियस गोष्ट ती. एएलएस एम्ब्युलन्स एकूच राज्य जे एएलएस एम्ब्युलन्सीस आसात आणि आमच्याकडे बेसिक लाईफ सेव्हिंग सिस्टम ना. आमच्याकडे डिफॅब्रिलेटर पासून सगळ्या गोष्टी आमच्या एम्ब्युलन्सीस आसा आनी आमकां करपाक जाय. जे तुम्ही त्रुटी म्हणटा खंय की डेफिशियन्सीज आसा तेजेर लक्ष हांव घालतलोच. आम्ही ऑलरेडी म्हाका दिसता की 4 नाल्यार 5 तारखेर आम्ही 108 ची ऑडिटाची मिटींग आपयल्या. म्हणजे खंय कितें चल्लां तेजेर मागीर कितें आमी वेगळ्या तरेन वी कॅन इम्प्रूव्ह. वी वील डेफिनेटली इम्प्रूव्ह अँड वॉट एव्हर क्रिटिसिझम comes from the media, we take it positively and we